पिझ्झा टॉपिंग रेडी पण झाला दादा. ओके, बेस पण रेडी झाला. ओके, आता हे जे मायक्रो ओव्हन मध्ये मी करून दाखवणार तुम्हाला, एकच पिझ्झा मी दोन प्रकाराने करून दाखवणार आहे. ओके, मायक्रो म्हणजे बोरोसिल मध्ये जे ठेवलेलं आहे, मायक्रो मध्ये 3.5 मिनिटालाच होऊन जाईल आणि ते स्मूथ राहील. ज्यांचे दात नाही ते पण खाऊ शकतात. ओके, 3.5 मिनिटाला मायक्रोला होईल, त्याच्यामुळे मी सगळं टॉपिंग करून बोरोसिलला ठेवला. आणि हा पिझ्झा जे मी तुम्हाला ग्रिलला करून दाखवणार, वरतून क्रिस्पी राहील, ब्राउनिश करू शकतात तुम्ही, रेडिश करू शकतात किंवा ब्लॅकिश करू शकतात. वरतून पूर्ण हे चीज मेल्ट होऊन जाईल आणि वरतून हे ब्राउनिश किंवा ब्लॅकिश करू शकतात आणि मधून स्मूथ राहील ते. ओके, तर अगोदर मी मायक्रोचा पिझ्झा करून दाखवतो तुम्हाला. हे मध्ये ठेवायचं डायरेक्ट. ओके, मायक्रो मध्ये ठेवला मी. ओके, हां मॅम तुम्ही करून दाखवा. 6 वेळ प्रेस करा, स्टार्ट बटन. हां 6 वेळ प्रेस करा पटापट. नाही पटापट कर दो. बटन बंद कर दे. सो ए तुम्ही करा. फास्ट करा ना. 6 वेळेस करा, फास्ट फास्ट घालू नका. 4 5 6 बस. नाही पटापट जास्त आहे. मायक्रोला ते 6 मिनिट पण झाले, मायक्रो पण झाला आणि स्टार्ट पण झाला. ओके, आणि असं जर केलं तर मायक्रोलाच होतं का? हा मायक्रो. ग्रिल वगैरे करायचं तर मोड चेंज करावा. मोड चेंज करावा. आता हे जे पिझ्झा ठेवलेला आहे मी तुम्हाला ग्रिलला करून दाखवणार आहे. ग्रिल म्हणजे क्रिस्पी. आता जे आपण डॉमिनोज वगैरे पिझ्झा खातो ना, ते क्रिस्पी असतं, तर ते पण थोडंसं अवॉइड करायचं. त्याच्यामध्ये ते इसे सॉस वगैरे जे टाकतात ना, मोजोर, ते त्याच्यानं आतडी शेक खूप त्रासदायक असतो. ते जेव्हा आपण खातात ना तेव्हा छान वाटतो, नंतर खूप बॉडी बर्गर पिझ्झा वगैरे आपण पण नाही कधीतरी त्याच्यामध्ये खूप केमिकल्स वगैरे असतात. हा ग्रिल मध्ये तंदूर किंवा फिश वगैरे ते रोस्ट करायचं असं. हा हो बरोबर. हे बघा चीज मेल्ट होऊन जायला ते. ओके, माझ्या मते काच आहे ना, ते बेरिंगवर ठेवलं. ते ती बेरिंग अशी फिरत ना, ते काच बरोबर बरोबर फिरत आणि माझ्या ते गरम रेसवर असते. टायमर आणि हिटिंग लावायची काही 6 वेळा झालं की झालं टायमर. नाही हे झाला, 3 मिनिटं झाले ना, हे होऊन जाईल. आणि टायमर आणि आपल्याला 8 डिग्री मध्ये मोजायचं असेल तर ते कशाने? मायक्रो म्हणजे जितकं जास्त डिग्री देणार ना तुम्ही, कुठलाही वस्तू लवकर फटका करून देणार नाही. आणि डिग्री म्हणजे कन्व्हेक्शन. तुम्हाला जे बेकिंग पदार्थ करायचा असेल, केक, नानकटाई, बिस्किट, बाटी, तर तुम्हाला कन्व्हेक्शन मोडला करावं लागेल. तर त्याला डिग्री तुम्ही वाढू शकता किंवा कमी करू शकता. आता आपण केक करणार ना, तुम्हाला मी करून दाखवणार. हे बघा पिझ्झा झाला आपला. ते चीज आणि आपल्याला काय होतं, एखाद्याला समजा टाइम माहित नाही तर आपल्याला चेक करावं लागत नाही थोडंसं झालं की नाही असं. भात बनवणं होतं, खिचडी बनवणं होते, आपण टाकायचं आणि ते 10 मिनिटं टाईम ते कच्चोराई झाला आणि वाटे जाऊन आपलं कोणतं टाइम एवढा पाठवा तेच नका. बरोबर. आणि हे पिझ्झा मी तुम्हाला करून दाखवतो ग्रिलला. इकडे सगळं कशी बोलते? अभ्यास कर सांगितलं. अभ्यास करणार तिकडे शिकवतो. हे बघ. आता पिझ्झा खायला टाका. झाला मायक्रोचा पिझ्झा झाला तुमचा रेडी. आता 22 सेकंद बाकी जातात तर तिथनं काढले ते, म्हणजे ते देखत वेळ येते मग काच म्हणतं समजत. हे पिझ्झा चीज झाला केव्हा आपल्याला कळतो की हे आपला जे पिझ्झा झाला, जे आपल्याला केव्हा कळतो, आपला चीज जे आहे ना मेल्ट व्हायला पाहिजे. तळलं गेलं पाहिजे पूर्ण. हे बघा हे पूर्ण मेल्ट झालं. ओके, म्हणजे आपला हे पिझ्झा झाला. हे आता आपला ग्रिलचा पिझ्झा आहे करायचा आपल्याला. ओके, तर आपण याला मध्ये ठेवतो परत मी. आता मोड चेंज होईल मॅम, हा तुम्ही लक्षात ठेवा. ग्रिल मोड म्हणते. ओके, हे मध्ये ठेवायचं. हाय रॅक वरती ठेवला मी. हाय रॅक म्हणजे ग्रिल म्हणजे याच्यामध्ये लवकर तापमान. हा वरतून जे हिटर ऑन होईल. ओके, आता मी याला स्टॉप करतो. हे स्टॉप झालं. ओके, आता ग्रिल मोड करावा लागेल मला इथे. ओके, हे ग्रिल आला. ओके,
G1 आला ग्रिल. ओके, याला परत प्रेस केला तर तुम्ही ग्रिल Micro. प्लस कन्व्हेक्शन पण करू शकतात. ओके, मायक्रो पण होतो. मला फक्त ग्रिल हवे दादा, तर मी फक्त एकदा यूज करणार ग्रिल आणि याला वेळ देणार. मी ग्रिल सिलेक्ट केला, मी याला फक्त 7 मिनटं देणार. 7 मिनटं दिला मी ग्रिलला. ओके, ग्रिलला 7 मिनटं दिला, पिझ्झाला हाय रॅक वरती ठेवला आणि स्टार्ट केला. ओके, हे आता कंटिन्यू चालेल. हे पिझ्झा टॉपिंग तुमचं पिझ्झा बेस वरती ठेवला. ओके, आणि ग्रिल मोड सिलेक्ट केला. आता हे कंटिन्यू चालेल. ग्रिलला ते वरतून पूर्ण क्रिस्पी राहील, मधून स्मूथ राहील. आणि ब्लॅकिश करायचे असेल तर ब्लॅकिश पण होईल, रेडिश पण होईल, ब्राउनिश पण होईल. वेळ वाढावं लागेल, वेळ वाढावं. 5 मिनिटाला ते ब्राउनिश होईल, 6 मिनिटाला ते रेडिश होईल आणि 7 मिनिटाला ते ब्राउनिश प्लस ब्लॅकिश होईल. तर मी दाखवणार तुम्हाला 5 मिनिटाला.